चटपटीत आणि चटकदार अशी इन्स्टंट भेळ आहे। जेव्हा कधी मुलं चटपटीत खायचा हट्ट करतात त्यावेळेस आपण ही भेळ पटकन देऊ शकतो। अगदी ह्याने पोटसुद्धा भरतं आणि चवीलाही छान लागते। नमस्कार, मी वसुधाच किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे। आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट भेळ आणि आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये शेअर करा आणि प्लीज सबस्क्राइब करून माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक पण करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळेल। हिरवी चटणी बनवण्यासाठी इथे मी मुठभर कोथिंबीर, थोडीशी पुदिन्याची पानं, 3 ते 4 हिरवे मिरच्या तुकडे करून घेतलेत, थोडंसं आलं आणि आता कैरीचं सीझन आहे म्हणून थोडीशी कैरी पण घेतलेली आहे, ऑप्शनल आहे। थोडंसं सैंधव मीठ आणि चवीपुरतं रोजच्या जेवणातलं मीठ। इथे 1 टीस्पून मी भाजलेली चणा डाळ घेतली आहे आणि बर्फाचं थंड पाणी घेतलेलं आहे, यामुळे चटणीचा रंग अगदी हिरवा गडदच राहणार आहे। हे पहा, आता चटणी तयार आहे। 6 तास इथे मी चिंच पाण्यात भिजत घातली होती, मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे एकदम। आता मी ती मिक्सरला लावून घेते आणि तिची भी पहा अशा पद्धतीने पेस्ट करून घेतलेली आहे। आता एका स्ट्रेनरवर मी ते टाकून पूर्ण त्याचा पल्प काढून घेते। हे पहा, मस्त असं एकदम स्मूथ पल्प तयार झालेला आहे। आता पॅनमध्ये एकदम मंद गॅसवर पल्प शिजवून घ्यायचं आहे। त्यामध्ये मी अर्धी वाटी गूळ घालते, चिंच 100 ग्रॅम आहे। आता हे मी व्यवस्थित असं शिजवून घेते। हे पहा, गूळही चांगलं मस्त असं मेल्ट झालेलं आहे। त्यामध्ये आता मी 1 टीस्पून भाजलेले जिऱ्याची पूड, अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर आणि थोडंसं सैंधव मीठ घालून मिक्स करून घेते। आता मस्त अशी आंबटगोड चटणीही तयार आहे। आता इथे मी पॅनमध्ये 1 बाउल कुरमुरे घेतलेले आहेत। एकदम मंद गॅसवर आपल्याला 3 ते 4 मिनिटं फक्त गरम करून घ्यायचे आहेत। हे पहा, असा कुरकुरीत आवाज येईपर्यंत आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत। असेच आता बाकीचे पण गरम करून घेऊयात। आता एका पॅनमध्ये अर्धी वाटी शेंगदाणे तळून घ्यायचे आहेत। एकदम मंद गॅसवर तळायचे आहेत। तेल जास्त तापलेलं नाही पाहिजे, नाहीतर शेंगदाणे त्यामध्ये थोडेसे असे फुटतात, म्हणून शेंगदाणे तळताना थोडंसं सांभाळून तळायला पाहिजेत। हे बघा, असा साधारण लालसर रंग आला की आता आपण सगळे शेंगदाणे त्या कुरमुऱ्यामध्ये काढून घेऊयात। आता आपल्याला भाजलेली चणा डाळ तळून घ्यायची आहे, ती सुद्धा मी इथे अर्धी वाटी घेतलेली आहे। हे सगळं आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकतो। चणा डाळीचा रंग लाल होईपर्यंत नाही आपल्याला भाजायचे आहे, साधारण फक्त गरम करून घ्यायचं आहे। आता तेही आपण कुरमुऱ्यामध्ये टाकून घेऊयात। आता त्याच तेलामधलं इथे मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये 12 ते 15 कढीपत्त्याची पानं टाकणार आहे आणि आता आपल्या इन्स्टंट भेळमध्ये फोडणी तयार करायची आहे आपल्याला। आता त्यामध्ये इथे मी पाव टीस्पून हिंग, 1.5 टीस्पून हळद व्यवस्थित तेलावर मिक्स करूया। गॅस एकदम मंद ठेवायचा आहे। आता गॅस बंद करून आपण त्यामध्ये 1.5 टीस्पून लाल मिरची पावडर टाकूयात। ही तिखट नाही आहे, फक्त रंगासाठी टाकले। आता ह्या भेळमध्ये आपण फोडणी देऊया। हे पहा, मस्त अशी फोडणीचा घमघमाट सुटलेला आहे। आता व्यवस्थित मिक्स करून घेते। रंग पण किती छान आलेला आहे भेळेला। आता यामध्ये मी अर्धी वाटी लाल तिखट चणा डाळ, अर्धी वाटी बारीक शेव, याला नायलॉन शेवही म्हणतात, अर्धी वाटी तिखट मिक्स शेव घालते। हे सगळं आपल्या आवडीनुसार घालूया। इथे पाव टीस्पून मी आमचूर पावडर, पाव टीस्पून रोजच्या जेवणातलं मीठ आणि पाव टीस्पून सैंधव मीठ, 2 टीस्पून साखर घालते आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेते। साखरेमुळे मस्त अशी आंबट गोड चव येणार आहे।
5-6 पापडीचे तुकडे करून घालते. लहान मुलांना अगदी शाळेतून आल्यावर जेव्हा हट्ट करतात काहीतरी चटपटीत खाण्याचं, तेव्हा आपण हे पोटभरीसाठी भेळ देऊ शकतो. आता मी टेस्ट करून पाहते कशी झाली आहे ती. मीठ एकदम बरोबर आहे काय ते पाहूयात. एकदम मस्त आहे. आता मी एका टोपामध्ये ओली भेळ तयार करते. त्यासाठी मी इथे थोडीशी भेळ घेते. त्यामध्ये बारीक चिरलेला थोडा कांदा, अर्धा टोमॅटो चिरून, एक हिरवी मिरची ऑप्शनल आहे, मुलांना आवडत नसेल तर नका घालू. सीझन आहे कैरीचा म्हणून थोडीशी कैरी आणि इथे जी आंबट गोड चटणी तयार केली ते 2 टीस्पून घालते आणि इथे अर्धा टीस्पून हिरवी चटणी घालते, थोडीशी कोथिंबिरी आणि लिंबू पिळते. मस्त अशी चटकदार आपली भेळ तयार झालेली आहे. इथे मी 2 टीस्पून शेवई घालते. आता व्यवस्थित आपण मिक्स करूया. पहा किती मस्त अशी ओली भेळ दिसते की नाही, खावीशी वाटते ना लगेच. आता आपली भेळ तयार आहे. आपण वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. आता आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.